नमस्कार, पाकसिद्धी आणि TC चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण करूया ओल्या काजूची चविष्ट अशी भाजी। उन्हाळ्यामध्ये मिळणारे हे ओले काजू कसे कापायचे आणि त्याची भाजी कशी करायची ते थोडेसे इथे मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। तर चला तर मग पाहूया। ओल्या काजूच्या बियांना चीक असतो आणि हा चीक जर आपल्या स्किनला लागला तर त्याचे डाग पडतात आणि ते डाग 4-5 दिवस राहतात। 4-5 दिवसानंतर आपली स्किन आहे तशी होते, परंतु हे डाग पडू नये यासाठी मी इथे हँड ग्लोव्ज घालून ह्या सर्व काजू फोडून घेणार आहे। आणि जर चुकून आपल्या काजूच्या बियांचा चीक आपल्या हाताला किंवा स्किनला इतर कुठेही लागला तर लगेचच तिथे खोबरेल तेल लावून घ्यायचे। या हिरव्या काजूच्या बियांना मधोमध असा चीर करून मी सुरीने असे 2 भाग करून घेणार आहे आणि त्यातले काजू गर काढून घेणार आहे। त्याचप्रमाणे थोड्याशा ओल्या काजूच्या बिया मी मोराळीने पण कापून घेतल्या आहेत। त्याही अशा मधोमध चीर करून असे 2 भाग करून घेतलेले आहेत। हे काजू गर काढल्यानंतर लगेचच आपल्याला ते कोमट पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, त्यामुळे त्यावर असलेल्या साली सहजच निघतात आणि त्याला जर चुकून थोडासा चीक लागलेला असेल तोही त्या गरम पाण्यामध्ये निघून जातो। अशा पद्धतीने आपले ओले काजूचे गर सर्व सोलून झालेले आहेत। चला तर आता आपण याची भाजी कशी करायची ते पाहूया। 1 चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, पाव चमचा राई घेतली आहे, पाव चमचा जिरं घेतला आहे, पाव चमचा हळद घेतली आहे, फोडणीसाठी कढीपत्ता, 1 कांदा घेतला आहे बारीक चिरून, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, 1 मोठा टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून आणि हे कांदा खोबरं भाजून वाटण केलेलं आहे। याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, लागल्यास तुम्ही पाहू शकता। या काजूच्या भाजीमध्ये मी एक सोलून कापून बटाटाही टाकणार आहे, त्याचेही इथे बारीक तुकडे करून या काजू गरांमध्ये टाकले आहेत। आता आपले सर्व साहित्य तयार आहे। चला तर आता भाजी तयार करूया। मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडेसे तेल टाकूया। तेल गरम झालं आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकूया, पाव चमचा राई आणि पाव चमचा जिरे टाकूया। जिरे छान तेलावर तडतडले आहे, त्यामध्ये कांदा टाकूया बारीक चिरलेला। हे सर्व साहित्य या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊया। आता आपण यामध्ये पाव चमचा हळद टाकूया आणि ती त्यामध्ये अशा पद्धतीने मिसळून घेऊया। इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे, तेही त्यामध्ये छान मिसळून घेणार आहे। त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया। इथे 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकणार आहे, तीही त्यामध्ये अशा पद्धतीने मिसळून घेणार आहे। अशा पद्धतीने हे छान मध्यम गॅसवर परतवून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला 1 टोमॅटो टाकणार आहे, तोही त्यामध्ये या तेलावर छान परतवून घेणार आहोत। आता आपण यामध्ये अर्धी वाटी कांदा खोबरं वाटण टाकणार आहोत, तेही त्यामध्ये छान तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत। आता आपण यामध्ये काजू आणि सोलून कापलेला बटाटा आहे ते सर्व यामध्ये टाकून घेऊया। हे सर्व साहित्य अशा पद्धतीने एकत्र मिसळून घेऊया। इथे आता आपण गॅस फास्ट करूया आणि 1 ग्लास साधे पाणी टाकूया आणि उकळी येईपर्यंत थोडा वेळ थांबूया। इथे तुम्ही पाहू शकता भाजीला उकळी येत आहे। आता आपण गॅस मध्यम करूया आणि 15 मिनिटासाठी झाकण लावून तशीच भाजी गॅसवर ठेवूया। 15 मिनिटानंतर झाकण काढूया। इथे पाहू शकता आपली काजूची भाजी तयार झाली आहे। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया। ह्या भाजीची ग्रेव्ही आपल्याला पातळ किंवा घट्ट हवी असेल त्याप्रमाणे आपण भाजी आटवून घ्यायची आहे। इथे मी तुम्हाला दाखवते बघा, काजूचे गर किती छान शिजले आहेत। काजूचे गर शिजल्यानंतर चमच्याने जास्त ढवळत राहायचे नाही, नाहीतर या शिजलेल्या काजूंचे तुकडे होतात। वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया। अशा पद्धतीने खूपच चविष्ट अशी ओल्या काजूची भाजी तयार झाली आहे। ती आता आपण वाटीमध्ये काढून घेऊया। असा हा ओल्या काजूच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू, धन्यवाद।